नमस्कार, मीरास रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे। मी आहे मीरा। आज तयार करणार आहे पातळ पोह्याचा चिवडा किंवा नायलॉन चिवडा तयार करणार आहे। असे पातळ पोहे घेतलेले आहेत, बाजारात मिळतात। भाजलेले शेंगदाणे घेतले आहेत, फुटाण्याची डाळ, खोबऱ्याचे काप आणि काजू घेतलेले आहेत। मिरच्या हिरव्या घेतलेल्या आहेत, कढीपत्ता घेतलेला आहे, मीठ आणि हळद घेतलेली आहे आणि पिठी साखर घेतली आहे। या सर्व साहित्याचं प्रमाण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे आणि तेलही घेतलेलं आहे। गॅसवर पातेल ठेवलेलं आहे, तेल घालत आहे। तेलात मिरच्या कापलेल्या घालणार आहे। मिरच्या चांगल्या व्यवस्थित भाजून घ्यायच्या, करपूसपर्यंत मिरच्या भाजून घ्यायच्या। मिरच्या तेलात व्यवस्थित भाजून घ्यायच्या, म्हणजे चिवडा जास्त दिवस टिकतो। याकरता मिरच्या वाळल्या होईपर्यंत भाजून घ्यायच्या। मार्केटमध्ये चिवडा कसा मिळतो तशा पद्धतीने तयार करायचा आहे। त्याकरता मिरच्या करपूसपर्यंत व्यवस्थित भाजून घ्यायच्या आणि चिवडा खूप दिवस टिकतो। याकरता मिरच्या करपूसपर्यंत व्यवस्थित भाजून घ्यायच्या। अशा पद्धतीने मिरच्या भाजलेल्या पाहिजे। कढीपत्ताही घालायचा आहे, कढीपत्ताही भाजून घ्यायचा। खोबऱ्याचे कापही घालत आहे, खोबऱ्याचे कापही भाजून घ्यायचे। लालसर होईपर्यंत खोबऱ्याचे काप भाजून घ्यायचे। कढीपत्ताही ड्राय झाला पाहिजे, याकरता कढीपत्ताही घातलेला आहे। कढीपत्ताही ड्राय झालेला आहे, खोबरेही लाल झालेला आहे। तर फुटाणे डाळ घालूया, काजूही घालत आहे, शेंगदाणेही घालत आहे। सर्व जिन्नस एकजीव करून घ्यायचे। 1-2 मिनिटं सर्व जिन्नस एकजीव करून घ्यायचे। सर्व जिन्नस 1-2 मिनिटं परतून झालेल्या आहेत। हळद थोडीशी घालूया, परत एकदा सर्व जिन्नस परतून घ्यायचे। छान चविष्ट टेस्टी लागण्यासाठी सर्व जिन्नस एकजीव करून घ्यायचे आणि थोडेसे भाजून घ्यायचे तेलावर सर्व जिन्नस। नायलॉन चिवडा घालूया, सर्व जिन्नसात नायलॉन चिवडा घालायचा। सर्व जिन्नस एकजीव करून घ्यायचे। व्यवस्थित सर्व जिन्नस एकजीव करून घ्यायचे। व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं। सगळीकडं तिखट मीठ ते लागलं पाहिजे, याकरता व्यवस्थित हलवून घ्यायचं। चवीनुसार मीठ घालायचं आणि साखर घालायची। ही पिठी साखर आहे, ती मी घालत आहे। सर्व जिन्नस परत एकदा एकजीव करून घ्यायचं। सर्व जिन्नस एकजीव करून झालेले आहे। पातळ पोह्याचा चिवडा तयार झालेला आहे। तुम्ही पाहू शकता, अशा पद्धतीने पातळ पोह्याचा चिवडा तयार झालेला आहे। आता मी एका प्लेटमध्ये काढून घेत आहे।
खूप छान टेस्टी असा पातळ पोह्याचा चिवडा तयार झालेला आहे. मार्केटसाठी का तयार झालेला आहे, मार्केटमध्ये मिळतो तशा पद्धतीने पातळ पोह्याचा चिवडा तयार झालेला आहे. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. माझी रेसिपी आवडली असेल तर कमेंट करून सांगा.